बायलेक दिवाळीची शॉपिंग केले नाही म्हणून बायलेन म्हावरा रांदूक नाही म्हटले। मगे माझा डोका फिरला, मी सरफरे खेकडेवाल्याक फोन करून म्हावरा मागवून घेतला आणि थोरल्याक वांगडाक घेऊन किचनात रोंबाट घालूक सुरुवात केलं। बारक्या मात्र आयेचो चमचो अजिबात किचनात इला नाही, पण टेळून बघून सबन खबर आवशिक देत होता। म्हावऱ्याचा कुठ पलटी मारूचा खाऊचा काम नाही ह्या माका आजकाल कशी बशी पलटी मारल्या आणि सर्व कुटा अगदी चरचरीत भात सार आणि कुटा मजबूत रेमटावलं आणि बायलेचो राग घालावसाठी शॉपिंग करूक रिलायन्स फॅशन फॅक्टरीत घेऊन इले। हैसर कित्याक अरे मेलेनो हैसर असा बाय 2 गेट 5 ऑफर म्हणजे 2 इकत घ्यावा त्याच्यावर 3 फ्री, टोटल 5 घराक घेऊन जावा। बाप रे जबरदस्त ऑफर असा, तो पण अगदी ब्रँडेड माल। पार्क अवेन्यू, रेमन, इंग्लंडचो पीटर, आमचो जॉन प्लेयर, कुर्ते सूट वर पण मजबूत सूट असा। मगे मी ऐकतय काय, मी बारक्याक मत्तीक घेऊन झोळो भरूक घेतले। तावसर आयेचो फोन इलो, आयक सांगले स्पायकर पेपे जीन्स वर पण ऑफर असा। तावसर आये म्हणता जास्त प्याप्या करू नको दिवाळी गावात, तुम्ही आयेचं ऐकत बसू नको। ही ऑफर फक्त 15 ते 26 ऑक्टोबर पर्यंतच आणि 2000च्या वर शॉपिंग केलास तर गिफ्ट पण भेटेल आणि हा ऐसा सुटकेशी आणि शूज पण मिळतील।